लक्ष्मीकडे जाणार. हे बघा, ही ऐतिहासिक वीर आहे. तुम्ही शिवप्रतिष्ठान होते ना, तर थोडासा आधी इतिहास सांगतो आणि मग आपण विहिरीची माहिती घेऊया. इकडे बसला तरी चालेल, इकडे बसा. आता मराठ्यांच्या इतिहासामध्ये काय होतं मराठ्यांच्या इतिहासामध्ये काय होत? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आणि तिथून आपण डायरेक्ट उडी मारतो पेशव्यांच्या, ते बरोबर आहे. तर मधला म्हणजे संभाजी महाराज ते पेशवे मधला 35 ते 40 वर्षांचा कालखंड हा दुर्लक्षित राहा. संभाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना लवकर म्हणजे 35व्या वर्षी मारण्यात आलं. त्यांना पकडलं संगमेश्वरला कोकणामध्ये आणि आळंदीच्या खाली वडुतुळा फोर्ट इथं संभाजी महाराजांना मारण्यात आलं. ते 1689. त्याच्यानंतर काय झालं? तर त्याच्यानंतर मराठ्यांची राजधानी रायगड पडला, रायगडावर मराठ्यांची हार झाली. त्यावेळेला संभाजी महाराजांची राणी राणी यशुबाई आणि मुलगा शाहू, शाहू त्यावेळेला लहान होते, असे 7 वर्षांचे होते. हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये. मी शाहू म्हटल्यानंतर संभाजीचा मुलगा शाहू याच्याबद्दल बोलतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू शिवाजी. आता शाहू आणि यशुबाई हे औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले. त्यावेळेला संभाजीचा भाऊ राजाराम महाराज हे जिंजेला गेलेले होते. मग इकडे हे कैदेत असताना इकडं मराठेशाही काही वर्ष राजारामांनी लढवली. राजारामांनी 10 वर्ष मराठेशाही लढवली. राजारामांचा मृत्यू 1700. राजारामांच्या मृत्यूनंतर राजारामांची राणी ताराराणी हिनं मराठेशाही लढवली. आता इकडं औरंगजेबाच्या कैदेमध्ये शाहू हे 17 वर्षे होते आणि यशोबाई या 30 वर्ष कैदेत होत्या. आता हे कैदी जरी असले तरी सामान्य कैदी नव्हते, ते राज कैदी होते. त्यांना ट्रीटमेंट म्हणजे वागणूक ही राजासारखीच मिळत होती. मग कैदेमध्ये असताना मराठ्यांशी आपला संपर्क राहा, बाहेरच्या बातम्या आत कळाव्यात, आतल्या बातम्या बाहेर कळाव्यात, या हेतूनं यशोबाईंनी शाहूंची 2 लग्न केली. पैकी शाहूंची 1 राणी ही शिंद्यांच्या घराण्यातील होती. ग्वाल्हेरचं जे शिंदे घराणं आहे, माधवराव ते आता दुसऱ्यादित्य आहे, किंवा पुण्यात वानवडीला महाजी शिंद्यांची छत्री आहे. त्यांचं मूळ गाव इथं कनेरखेड म्हणून आहे, इथून 22-23 किलोमीटरवर आहे कोरेगाव शहर. हे शिंद्यांचं मूळ गाव. तर त्यांच्या घरातील एक शाहूंची राणी होती, त्या राजसबाई म्हणून होत्या. शाहूंची दुसरी एक राणी होती, ती जाधवांच्या घराण्यातील. इतिहासामध्ये संताजी आणि धनाजी असे 2 मोठे मराठी सरदार होऊन गेले, संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. तर धनाजी जाधवांच्या घराण्यातील एक त्यांच्या राणी होत्या, त्या सकवारबाई म्हणून होत्या. सकवारबाई या थोरल्या होत्या. ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना झाली. त्यावेळेला औरंगजेब नव्या नवरीला बघण्याची इच्छा व्यक्त करतो, किंवा यशुबाईंना तो म्हणतो की मला सोनमुख बघायचं आहे. एक प्रथा होती, रिवाज होता. मग यशुबाई काय करतात? औरंगजेबाच्या भेटीसाठी शाहूंच्या बरोबर राणीला न पाठवता दासीला बायको म्हणून पाठवतात. परत काही दागा फटका होऊ नये किंवा बाटवलं जाऊ नये हा त्या पाठीमागचा हेतू होता. ती दासी म्हणजे विरूबाई. ती विरूबाई जी होती ती शिंद्यांच्या राजसबाईबरोबर पाठराखी म्हणून तिकडे गेलेली होती. पाठराखी म्हणजे नव्यानवरीबरोबर कोण ना कोण जात असतं. अर्थात ती धाडशी होती, हजरजबाबी होती. मराठी राणीला रिप्लेस करण्याइतकं सौंदर्य तिच्याकडे होतं. मग शाहू आणि विरूबाई हे दोघं मिळून औरंगजेबाला भेटतात. औरंगजेबसुद्धा ओळखतो की काय शाहूंची राणी दिसत नाही. त्यातून शाहू आणि विरूबाई यांची जवळीक निर्माण होते आणि नंतरच्या कालावधीमध्ये लग्न होऊन तिला राणीचाच दर्जा आहे. त्या विरूबाईंनी आणि शाहूंनी मिळून या विहिरीचं बांधकाम केलं. विरूबाईंची या संपूर्ण बांधकामावरती देखरेख होती. या विरूबाईंचा राजकीय रोल नसायचा, मात्र राजकीय रोल हा सकवारबाईंचा असायचा. म्हणजे राजकारणामध्ये विरूबाईंचा हस्तक्षेप नसायचा, मात्र शाहूंच्या कौटुंबिक जीवनावरती विरूबाईंचा फार मोठा प्रभाव होता नंतरच्या कालावधीमध्ये. मग आता हे बांधकाम का व कशासाठी? मुळात मराठ्यांची बांधकामं कमी आहेत. त्याचं कारण असं की मराठ्यांचा इतिहास हा संघर्षमय आहे,
आपला बहुतांश वेळ आणि पैसा हा लढाईमध्ये गेला. मराठ्यांच्या राजवटी स्थिर नव्हत्या. आता या बांधकामाच्या वेळेला कसं झालं, औरंगजेब साधारणपणे 27 वर्ष महाराष्ट्रात होता, मात्र त्याला पूर्ण मराठीशाही जिंकता आलेली नाही. औरंगजेबाचा मृत्यू इथं नगरला झाला, खुलताबादला त्यांना दफन करण्यात आलं. ते 1707 मग औरंग पुढं जाऊ ना करे तिकडं कसं जात. औरंगजेबाचा मृत्यू 1707 झाला. मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्यात ही निर्माण व्हावी किंवा फाटाफूट व्हावी म्हणून शाहूंना सोडण्यात आलं. ते 1707 औरंगजेबाचा मुलगा शहा आजम किंवा शहा आलम यांना शाहूंना सोडलं. मात्र त्यावेळेला फक्त शाहूंना सोडलं, येसूबाईंना हच्चा म्हणून मागितलं किंवा येसूबाईंना ओळीस ठेवण्यात आलं. मग शाहूंची सुटका झाली. त्यावेळेला इकडं ताराराणी साताराहून मराठीशाही लढवत होत्या. मात्र ताराराणींना शाहूंना राजपद देण्यास नकार दिला. मग शाहूंच्याकडे फौज नव्हती. शाहूंसाठी फौज गोळा करण्यामध्ये बाळाजी विश्वनाथनं महत्त्वाची भूमिका बजावली. बाळाजी विश्वनाथनं त्यावेळेला नुसत्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातनं शाहूंसाठी 10,000 लोकांची फौज तयार केली. तसंच ताराराणीच्या बाजूचे काही सरदार शाहूंच्याकडे वळले, त्यामध्ये धनाजी जाधव, परसोजी भोसले म्हणजे नागपूरचं भोसले घराणं यांनी शाहूंचा पक्ष घेतला. आणि मग शाहू आणि ताराराणी यांचं युद्ध होऊन मराठ्यांच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या तयार झाल्या. 1708 शाहूंच्या इथं राज्याभिषेक झाला. साताराच का तर रायगड पडल्यानंतर ताराराणी सातारहून ऑपरेट करत होत्या. मग ताराराणी कोल्हापूरला म्हणजे पन्हाळ्याला गेल्या. तसंच आता येसूबाईंची सुटका झालेली नव्हती. कैदेमध्ये जरी त्या असल्या तरी मराठ्यांच्या राणीच होत्या. तर तिच्या सुटकेसाठी सुद्धा बाळाजी विश्वनाथ प्रयत्न केले. नंतरच्या कालावधीमध्ये पुढं जाऊन मुस्लिम सत्तेबरोबर करार किंवा तह केला. त्या करारानुसारच मराठ्यांनी पानिपत लढलं. पानिपताची मुळं ही येसूबाईंना सोडवण्यासाठीच्या करारामध्ये. मग हे बाळाजी विश्वनाथचं संघटन कौशल्य आणि मुत्सद्दीपणा बघून शाहू महाराजांनी ज्यांना पेशवेपद दिलं ते 1713 छत्रपतींच्या बाजूनं रामचंद्र पंत अमात्य हे पेशवेच होते, मात्र ते ताराराणीच्या बाजूला राहिले. रामचंद्र पंत अमात्यांनी ताराराणी आणि शाहू यामध्ये मेळ घालण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी नाही झालेला. पेशव्यानंतर पुण्यातनं राज्यकारभार बघू लागले आणि मग हे थोडेसे निवांत किंवा स्थिर झाले. त्या कालावधीमध्ये या मेळीचं बांधकाम 1719 ते 1724 असं आहे. शनिवारवाड्याच्याही आधीच आहे. शनिवारवाडा जो आहे तो 1732. मग हे बांधलं कशासाठी, पूर्वीच्या काळी ज्यावेळेला राजेशाही अस्तित्वात होती त्यावेळेला एखाद्या राजाला नगराणा म्हणून आंब्याची भेट दिली तर तो बहुमोल मानला जाईल किंवा सर्वोत्कृष्ट मानला जाईल. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून, अखंड म्हटल्यानंतर पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ वगैरे आले, तर या अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात 3,500 एवढी आंब्याची झाडं लावली होती. ही टोटली आंबराई होती. साधारणपणे 200 एकरमध्ये ही आंबराई होती. आणि त्या आंबराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती, म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू हा आंबराईसाठी पाणी किंवा शेतीसाठी पाणी असा आहे. अशा विहिरी गुजरात आणि राजस्थानमध्ये आहेत, मात्र त्यांचा मुख्य हेतू हा पिण्यासाठी पाणी असा आहे. या विहिरीचा मुख्य हेतू हा शेतीसाठी पाणी असा आहे. या वस्त्या ज्या आहेत या वस्त्या अलीकडच्या आहेत. 100-125 वर्षापूर्वी ज्यावेळेला प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावठांमधनं लोकं बाहेर आली. त्याच्या आधी इकडं वस्ती वगैरे नव्हती, तर ही दाट झाडी होती, आमराई होती. शत्रूच्या सहजासहजी लक्षात नाही येणारा हा भाग आहे. छत्रपती शाहू साताराहून घोड्यावरून इकडे यायचे, मधून जवळ आहे, 8-9 किलोमीटर आहे. मधले रस्ते काही विकसित झालेले नाही. या परिसरात ते शिकारीला वगैरे फिरायचे. इथं थोडीशी बैठक व्यवस्था आहे, इथं ते विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही. तसंच पहिले पेशवे जे आहेत बाळाजी विश्वनाथ हे श्रीवर्धनचे, त्यांची एक राणी संगमेश्वरमधली होती त्या गंगा म्हणून होत्या, एक राणी या गावातील होती त्या राधा म्हणून होत्या, म्हणजे बाजीराव पेशव्यांची आई इथली होती. हां, त्यांचं मूळ कोकणामध्ये गणपतीपुळ्याच्या शेजारी नेवरे म्हणून आहे, तिथलं त्यांचं मूळ आहे. बरं. बाळाजी विश्वनाथांनी त्यांची सासरवाडी इथं वसवलेली होती, म्हणजे बाजीरावांची आई इथली होती. पेशव्यांना कोणत्याही मोहिमेवर जायचं म्हटलं तर राजांचे मोहर लागायचे. पेशवे हे राजे नव्हे. मग पेशवे सातारला येत होते,
किंवा